पाडगावकरांच्या कवितेला आपण दाद देतो ती खरं म्हणजे या कवीच्या मनातल्या जीवन प्रेमाला दिलेली दाद असते. जगण्यावर, आपल्या अवघ्या असण्यावरच त्यांचं प्रेम आहे. ज्या काळात मर्ढेकरांची कविता जीवनाचा एक भेसूर विरूपही दाखवत होती, त्याच काळात ते विरूप स्वतः पाहत असूनही ही जीवन प्रेमाची कविता पाडगावकरांनी एका निष्ठेनं लिहिली. सूर्ययात्रा. लख किरणांचा शुभ्र शुभ्र पाऊस, लख किरणांचा शुभ्र शुभ्र पाऊस एकदा या काळोखावर पडू दे. लख किरणांचा शुभ्र शुभ्र पाऊस एकदा या काळोखावर पडू दे. शिळी चतकोर चतकोर आयुष्ये, शिळी चतकोर चतकोर आयुष्ये, उपाशी कुत्र्यांची दावेदारी. शिळी चतकोर चतकोर आयुष्ये, उपाशी कुत्र्यांची दावेदारी. या पिचलेल्या डोलकाठ्यांना एकदा सूर्ययात्रा घडू दे. आकांक्षांची विटलेली चिरगुटे, आकांक्षांची विटलेली चिरगुटे किती लोंबट ठेवावी दांडीवर. आकांक्षांची विटलेली चिरगुटे किती लोंबट ठेवावी दांडीवर. दिशा कोसळून टाकणारे वादळ एकदा यांच्यावर कडकडू दे. दिशा कोसळून टाकणारे वादळ एकदा यांच्यावर कडकडू दे. डोळ्यात नवा सूर्य दिसेल, डोळ्यात नवा सूर्य दिसेल, छातीत नवा दिवस असेल. डोळ्यात नवा सूर्य दिसेल, छातीत नवा दिवस असेल. वळचणीत उबलेला पक्षी, वळचणीत उबलेला पक्षी एकदा तीर्थंकर आकाशात उडू दे. वळचणीत उबलेला पक्षी एकदा तीर्थंकर आकाशात उडू दे. देणं. आपण काही देतो म्हणजे काय देतो? आपण काही देतो म्हणजे काय देतो? एखादं फूल देतो. हे तर आपल्या हाती आलेलं आधीचंच देणं असतं. फूल हे फूल नसतं. फूल हे फूल नसतं. ती एक खूण असते फुलण्याची. अगदी तसंच देणं असतं. देणं ही एक खूण असते एका अपार असण्याची, आपलं काही नसण्याची. वास. झाड माझे लाडके रानात आहे, झाड माझे लाडके रानात आहे. पोपटी ही पालवी प्राणात आहे. सावल्यातून वाहतो वेल्हाळ ओढा, सावल्यातून वाहतो वेल्हाळ ओढा. मी तिथे जाईन अन थांबेन थोडा, मी तिथे जाईन अन थांबेन थोडा. मी न स्वप्नाळू मुळी, मी न स्वप्नाळू मुळी येणार मागे. येथले मी तोडले नाहीत धागे. जीव होतो पाखरू, जीव होतो पाखरू पण जाणतो मी. वास पानांचा मनातून आणतो मी, वास पानांचा मनातून आणतो मी. 50-55चा हा जो कालखंड आहे हा नवसाहित्याचा कालखंड म्हणून मानला जातो. आणि मराठीत त्या काळातली जी कविता आहे तिच्या काही ओळी आपल्या लक्षात असतील. उदाहरणार्थ, पिपात मेले ओल्या उंदीर, सहनव टरकतो सर्वे जंतू निराशया. आणि याच्या विरोधाने उभी असलेली पाडगावकरांची कविता ही आपल्याला उठून दिसते. ही कविता जीवनाचं स्तोत्र गाणारी आहे. ही कविता जीवनाचा आनंद व्यक्त करणारी कविता आहे. ही कविता पार्थिवावर प्रेम करणारी कविता आहे. आणि म्हणूनच सुंदर आहे माझी वासना असं ते म्हणतात. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर.
चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती. फुलेला जरी बघून कुणाचे, फुलेला जरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. शतदा